नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आणि ही RX-135 आहे. ही 2 वर्ष अशी बंद होती, तर तिचं इंजिन पूर्ण लॉक झालं आहे. किक पण तिची बसत नाही आहे आणि म्हणजे पूर्ण इंजिनच सीज झालेलं आहे, लॉक झालेली आहे. तर बघूयात आपण आता तिचं इंजिन खोलून बघूयात आणि बाकी काय असेल तर पूर्ण तिचं फुल इंजिनचं काम करून आपण. तर अशा प्रकारे आपलं खोलून झालं आहे. हेड खोलला आहे त्याचा. आणि ब्लॉक पिस्टन तर पूर्ण रस्टी झालेला आहे, पूर्ण त्यात पाणी जाऊन पूर्ण जाम झालेला आहे पिस्टन त्याचा. तर त्याला आपल्याला थोडं स्प्रे वगैरे मारून त्याला आता जरा आपण हे करूयात, थोडं फ्री करून घेऊ आणि मग खोलूयात, कारण की असं ब्लॉक तुटण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळं थोडं पाणी किंवा स्प्रे मारला तर होईल. मी पाणी मारतो आहे आत्ता. पाण्याने सुद्धा रस्ट निघून जातो पूर्ण. तर बघू शकता मित्रांनो, खूपच जास्त जाम झाला आहे तो आणि हालतच नाही आहे. म्हणजे पूर्ण मॅग्नेट फिरवला तरी पण पिस्टन काय जागा सोडत नाही आहे. तर थोडासा त्याला फ्री करून आपण खोलूयात.
तर आता आपला ब्लॉक काढून झाला आहे आणि त्याचा क्रँक पण पूर्ण कनेक्टिंग पण जाम झालेलं आहे, बेरिंग वगैरे पूर्ण जाम झालं आहे. बहुतेक त्याच्यामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे कार्बोरेटरमधून. तर पूर्ण मग इंजिन पूर्णच खोलावं लागणार आहे. क्रँक वगैरे त्याचा पूर्ण रिपेअर करावं लागणार आहे, बेरिंग वगैरे सगळं चेंज करावं लागेल. हा पिस्टन, त्याची गजन पिनची ही बेरिंग ही पण पूर्ण जाम झाली, खराब झाली पूर्ण.
तर मित्रांनो, आता व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे याचे आपण 2 पार्ट बनवणार आहे. हा पार्ट 1 आणि पार्ट 2 लवकरच आपण दुसरा पण याचा इंजिन फिटिंग करताना त्याचा दुसरा पण पार्ट बनवूयात. तर आपण आता तिचा ब्लॉक पिस्टन बोर करून घेणार आहे. बाहेर आपण वर्कशॉपला देणार आहे ब्लॉक पिस्टन बोर करायला. आणि बाकी क्लच प्लेट वगैरे चेंज करणं, पॅकिंग सेट, ऑइल सील किट वगैरे चेंज करणार आहे पूर्ण इंजिन. आता अशा प्रकारे आपलं इंजिन खोलून झालं आहे. त्याचा हा गिअरबॉक्स आहे. गिअरबॉक्समध्ये तर काय काम वाटत नाही. गिअरबॉक्स एकदम व्यवस्थित आहे, चांगला आहे. आणि हा क्रँक, तर क्रँकची बेरिंग वगैरे जाम झाली, पूर्ण कनेक्टिंग पण जाम झालं आहे. तर हे आपण वर्कशॉपला देणार आता आणि बनवून घेऊयात.